तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आज आपण गुळाचा पाक बनवून त्यापासून तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत। पाकातले तिळगुळ लाडू बनवताना बऱ्याच वेळा ते कडक तरी बनतात किंवा मग दाताला तरी चिकटतात आणि असे लाडू खायला कोणालाच आवडत नाहीत। लाडू अगदी खुसखुशीत बनले की खायला मजा येते। तर याआधी आपण पाक न बनवता अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहिलं होतं। तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर वर आय बटनवरती क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल। पण जर तुम्हाला पाकातले तिळगुळाचे लाडू बनवायचे असतील आणि ते सुद्धा हाताला चटका न बसता घाई गडबड न करता एकदम आरामात तरीही खुसखुशीत बनणारे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तुमचे पाकातले तिळगुळाचे लाडू कधीच फसणार नाहीत। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। सगळ्यात आधी गुळाचं आणि तिळाचं प्रमाण महत्त्वाचं आहे। सोपं देखील आहे। 1 वाटी तीळ असतील तर त्याच वाटीने मोजून 1 वाटी गूळ घ्यायचा। तुम्ही पॉलिश केलेले पांढरे तीळ देखील इथे वापरू शकता। हे पॉलिश न केलेले तीळ मी घेतलेले आहेत। त्याचसोबत गूळ देखील वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात। चिक्कीसाठीचा वेगळा गूळ देखील बाजारात मिळतो। हा साधा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे। गूळ घेताना तो किसून किंवा चाकूने चिरून बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो पटकन विरघळतो। तर आपण आधी तीळ भाजून घेऊयात। मंद आचेवर सतत हलवत तीळ भाजून घ्यायचे। तीळ भाजण्यासाठी त्यामध्ये जर तुम्ही 1 चमचाभर पाणी टाकलं तर ते अजून छान खमंग असे भाजले जातात। तीळ उडायला लागले की तीळ थंड होण्यासाठी एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे। यापेक्षा तीळ जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडवट लागू शकतात। आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलं। तुपामुळे लाडूला छान चमक येते। गूळ घालूयात। गूळ घालून तो सतत परतत राहायचा आहे, नाहीतर गूळ एका ठिकाणी कॅरॅमलाइज होऊन कडवट लागू शकतो। त्यामुळे कढईने तो सतत सोडवून घ्यायचा। अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे। गूळ वितळवून घेताना गॅस मंद ठेवायचा। थोड्या वेळाने गूळ फेसाळलेला दिसेल। आता थंड पाण्यामध्ये पाकाचे 1-2 थेंब आपण टाकून पाहूयात। पाण्यामध्ये पाक टाकून थोड्या वेळाने तो चेक करून पाहायचा। अशा प्रकारे जर गोळी बनत असेल तर आपला पाक तयार आहे। आता यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा। यामुळे लाडू अजिबात चिकट न होता छान खुसखुशीत बनतात। सोडा टाकून पटापट मिक्स करून घ्यायचं आणि गॅस लगेचच बंद करायचा। जर गॅस चालू ठेवूनच तुम्ही पुढची प्रोसिजर चालू ठेवली तर पाकाची जी स्टेज आपल्याला हवी आहे ती निघून जाते आणि चिक्कीसाठी जो आपण कडक पाक बनवतो ती स्टेज यायला लागते। त्यामुळे गॅस लगेचच बंद करायचा। गॅस बंद करून आपण भाजलेले खमंग तीळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। प्रत्येक तिळाला गुळाचा पाक नीट लागला गेला पाहिजे। यामध्ये हवं तर तुम्ही वेलची पावडर या ठिकाणी टाकू शकता। आता इथे कढई गरम आहे। मिश्रण देखील खूपच गरम आहे, त्यामुळे आपल्याला इथे पटापट लाडू वळता येणार नाहीत आणि कढई गरम असल्यामुळे हे मिश्रण काही लगेच थंड देखील होणार नाही। आता हे मिश्रण जर तुम्ही थंड होण्यासाठी कढईतून बाहेर काढलं तर सुरुवातीचे काही लाडू बनवून होईपर्यंत बाकीचं मिश्रण घट्ट होणार। तर यावरती आता काय उपाय करायचा ते पाहूयात। इथे एका ताटाला मी आधीच तुपाने ग्रीस करून ठेवलेलं होतं। हे काम आधीच करून ठेवायचं, म्हणजे गडबड होणार नाही। आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे असतील तितकंच मिश्रण असं दोन्ही चमच्याने घेऊन ताटामध्ये वेगवेगळं ठेवून द्यायचं। चमच्याला देखील थोडं थोडं तूप इथे मी लावून घेतलेलं आहे। तर हे असे मिश्रणाचे वेगवेगळे भाग करून ताटामध्ये ठेवायचे। आता पहिल्यांदा घेतलेलं मिश्रण थोडंसं कोमट झालेलं असेल, हात पाण्याने भिजवून घ्यायचा आणि याचा लाडू बनवायचा। हा लाडू बनवून होईपर्यंत बाकीचे मिश्रणाचे जे गोळे आहेत ते देखील हळूहळू कोमट होऊ लागतात। जसजसे ते कोमट होतील तसतसे एक एक लाडू बनवून घ्यायचे। तिकडे कढई झाकून ठेवायची, म्हणजे उरलेलं जे मिश्रण आहे ते लवकर थंड होणार नाही। जर तुम्हाला सवय असेल तर अशा प्रकारे एका वेळेस तुम्ही दोन्ही हातामध्ये हे मिश्रण घेऊन 2 लाडू बनवू शकता। तर अशाच प्रकारे सर्व लाडू आपण इथे बनवून घेऊयात। अजिबात गडबड न करता आपण आरामात हे लाडू बनवू शकतो। फक्त हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं। जर मिश्रण जास्त गरम असेल तर हाताला पाणी लावा, नाहीतर पाणी लावायची देखील इथे गरज पडत नाही। आता आपण पहिल्या बॅचमध्ये जे मिश्रण घेतलं होतं त्याचे लाडू बनवून इथे तयार झाले। तुम्हाला जर पटापट लाडू वळायची सवय नसेल, तुम्ही जर नवशिके असाल
तर हे मिश्रण थोड्या वेळाने घट्ट झालेलं तुम्हाला दिसेल। तर असं झालं तर हे मिश्रण थोडा वेळ गॅसवरती गरम करून घ्यायचं। मंद आचेवरती 1 मिनिटभर याला गॅसवर परतून घ्यायचं, म्हणजे ते पुन्हा पूर्ववत होतं। आणि मग पुन्हा याचे छोटे छोटे गोळे या ताटामध्ये घेऊन पुन्हा तशाच प्रकारे लाडू वळून घ्यायचे। अगदीच पहिल्यांदा जरी तुम्ही हे लाडू बनवत असाल तरी देखील तुमची अजिबात गडबड होणार नाही। अगदी सहजपणे हाताला चटका न लागता हे लाडू तुम्ही बनवू शकाल। तर इथे आपले हे सर्व लाडू बनवून तयार झालेत। 100 ग्रॅम तिळाचे इथे 20 लाडू बनवून तयार झालेले आहेत। तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शेप आलेला आहे लाडूला। आता यातला एक लाडू आपण फोडून बघूयात। तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज फुटतोय, कोणी म्हणणारही नाही की हे पाकातले लाडू आहेत। इतके खुसखुशीत बनतात हे लाडू। 1 चमचा तूप आणि चिमूटभर सोडा मात्र यामध्ये नक्की टाका आणि सांगितल्याप्रमाणे थोडं थोडं मिश्रण ताटामध्ये घेऊन लाडू वळा। अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबातच फसणार नाहीत। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। अशाच परफेक्ट रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा रेसिपी अपलोड होतील तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन्स मिळत राहतील। पुन्हा भेटूया अशाच छान छान परफेक्ट रेसिपीजसोबत। तोपर्यंत तुमचा निरोप घेते। धन्यवाद।